मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेला बसण्याआधी महिलांनी चुकूनही करू नका ही पाच कामे. पुढे दिलेल्या पाच गोष्टी पूजेआधी करणे टाळले तर तुमची पूजा सफल होईल आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर मग बघूयात कुठल्या गोष्टी करू नयेत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी अशीच माहितीच वगैरे टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. मार्गशीर्षातील गुरुवार करणाऱ्या महिलांनी ही पूजा करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. पूजेची मांडणी करणे, वैभव लक्ष्मीची पूजा करणे, हा त्याचे पठण करणे, या गोष्टी जितक्या महत्त्वाच्या असतात तितकेच या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी काही गोष्टी करणे कटाक्षाने टाळणे गरजेचे असते. ही अशी गोष्ट आहे की असे केल्याने देव प्रसन्न होतो. म्हणूनच प्रत्येक हिंदू धर्मात दररोज देवाची पूजा केली जाते, त्यामुळे घरात सुख शांती प्रसन्नता सदैव राहते. या गुरुवार व्रताची अनेक महिला उपासनाही करतात, त्यामुळे पुण्य मिळते आणि घरात लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. या मागचे शास्त्र आहे. मात्र या गोष्टीत जर तुम्ही पुढे दिलेल्या पाच गोष्टी करणे टाळले तरच तुमची पूजा सफल होईल आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीचे राहील. तर पहा कोणत्या आहेत या पाच गोष्टी. आंघोळ न करता म्हणजेच पारशी अंगाने पूजेला बसू नये. तसेच पारशा अंगाने पूजेच्या कोणत्याही वस्तूशी हात लावू नये. स्वच्छ केल्यानंतर लगेच पूजेस बसू नये. अनेक जण सकाळी स्वच्छालयात जातात, मग आंघोळ करून पवित्र होतात, त्यानंतर पूजेस बसल्यास काही हरकत नाही. मात्र आंघोळ केल्यानंतर पुन्हा स्वच्छ करून त्यानंतर पूजेस बसणे चुकीचे आहे. असे झाल्यास पुन्हा आंघोळ करावी, नंतर कधी पूजेस बसू नये. पूजा नेहमी शांत मनाने केली जाते. दुखी किंवा संतापलेल्या मनाने पूजा कधीही करू नये. जेव्हा आपण एखाद्याशी भांडण करतो तेव्हा आपले मन विचलित होते, त्यामुळे तुमचे विचार शुद्ध होत नाहीत. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार केला असेल तर त्या दिवशी पूजेमध्ये बसू नका. हे करणे आपल्यासाठी हानिकारक सिद्ध होऊ शकतं. देव सर्व प्राण्यांवर प्रेम करतो, देखील मानव समान असतात, त्यामुळे मांसाहार करून पूजेला बसू नये. साफसफाईची कामे केल्यानंतर पूजेस बसू नये. आंघोळ केल्यानंतर केर कचरा फरशी साफ करणे असे कामं करून बसल्यास अशुभ मानले जाते. त्यामुळे ही सर्व कामे आंघोळीच्या आधी करावी, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून पूजेला बसावे. आंघोळ केल्यानंतर नेहमी स्वच्छ कपडे घालावे. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेस बसल्यास त्यातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जे कदाचित आपल्यासाठी आणि आपल्या परिवारासाठी देखील अनिष्ट मानले जाते. अशा ह्या पाच गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.